नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. बाजीराव यांच्या पदस्पर्शनी पाहून दिलेल्या पुणे भूमीतून MH 12 आणि MH 14 सेमच असा असं म्हणत मी तुमचं स्वागत करतोय. सिंधुदुर्ग से वड मेरे पुणे को हिलाय होते का चहा तुझ्याकडून? डन. मग आता मंडळी चहा पिऊ मस्तपैकी. मस्तपैकी शेव वगैरे करून आलोय. विराट कोहली दिसतोय असं मी सत्य आहे विराट कोहली दिसतोय असं मला वाटतंय, पण खेळता काही येत नाही मला विराट कोहलीसारखं. पण आयुष्यात अनुष्का नाही आहे तर कसं खेळू. आज पूर्ण भारी दिवस आहे, पूर्ण भारी दिवस आहे. तर त्याच्यामुळे तुम्हाला आज रील्सचे BTS आणि आमची धमाल बघायला भेटणार. धमाल दे धमाल, बजरंगाची कमाल दे धमाल दे धमाल. तुम्हाला गाणी कशी वाटतात रील्समधली आपल्या व्हिडिओमधली सांगा. मीच कंपोज करतो, मीच लिहितो सगळी गाणी. आता मस्तपैकी जातो नाही तर पोलीस इकडे सगळे म्हणतील की त्याआधी तुम्हाला एक सांगायचं राहिलं. हा आहे ना वॉशिंग मशीनमधून आला आहे. म्हणजे कसं, विषय काय झाला सांगतो तुला. त्या दिवशी मी इथून गेलो, थांबव ना 2 मिनटं, विषय सांगतो ना. त्या दिवशी मी इथून गेलो आणि जीन्स टाकली तशी धुवायला, आणि आज काढली वाळलेली होती ती, आणि बघतो तर ताट काय लागतं आहे, म्हणजे कडक काय लागतं आहे. बघतो तर माझं गॉगल, तरीच म्हटलं मला दिसत का नव्हतं, 2 दिवस झोपलेलो होतं मी, गॉगल होतं त्याच्यात. जबरदस्त, चला ब्लॉगला सुरू करू. तर येस, स्टिक लावली नाही आहे मी. आमचे वर्ल्ड फेमस दादाचे पोहे खायला आलो इथे शुक्रवार पेठेत शिंदे आई. ते बघा जबरदस्त पोहे देतो भाई. वन साईड नव्हतं, वन साईड थोडं प्लॅनमध्ये चेंज. डायरेक्ट छाप केले तर एन्सिडिटी होते, एन्सिडिटी तर ती अवॉइड करण्यासाठी थोडं काहीतरी खातो आहे. जबरदस्त पोहे, वर्ल्ड फेमस. आणि तुम्ही ते बॉस आणि तुम्ही जायचं ते नळ स्टॉपला काय ते 3 वाजता रात्रीचं काय ते गेलो ना मी. तिथे काय नळ आहे का त्या स्टॉपला? नाही मग जरा ते नळ स्टॉप चौक आहे. चौक आहे का? चौकात घेऊन मारू का? असंवाला चौक आहे का? ओके ठीक आहे मंडई, मी एन्जॉय करतो इथे पोहे. बॉस येतील जरा आळशी आहेत, तर ते मी सकाळीच कुठून इकडे आलो आणि जबरदस्त इथे आता पोहे खातोय. चाय की चुस्की है तो जोर से लगी. आहा, चहा म्हणजे प्रेम, चहा म्हणजे प्रेम, चहा म्हणजे प्रेम. बॉस करतात आमचे गेम. ओके, तुम्ही पण आहात सेम. जोक केला जोक. आणि व्हॉट इज युअर नेम? म्हणणं पितो चहा, जरा थांबा. शुगर हॅ, नील चिरील बघितलं नुसतं ते हॅ होत हॅ. व्यवहार मलाच करायला लागतात म्हणून दादाकडे गेलेलो. हे सगळं घेतलंय काय काय आमचं मॉडेलचं सामान, मॉडेल करायचंय. पाऊस थांबायचंय का? थांबू ना भाई, बिझनर आहे, बिझनर आहे, 100% बिझनर आहे. पेपर थांबायचं का? काय करायचं? थांबूयात ना मग, करायचं हळू. पाऊस वाढलाय. एक तू काय म्हणतोस? निघू म्हणतो. मी म्हणतो थांबायचं. हां, दोन ऑप्शन, 1, 2, 3, साडे माडे. पावसाळ्याला थांबायचं का? आता तू मला सांग. मी म्हणतो थांबायचं नाही, थांबायचं. काय झुमार ना, त्याला झुमार ना गडबडीत. चल निघू, चल निघू, पुढे नसेल पाऊस. सब झुमका खेळ हे भाई. पिंट्या इकडे इकडे बोला ना बॉस, तुला एक चॅलेंज देतो. हा जो बोर्ड आपण घेतला आहे ना, तो चौकात जाऊन करून दाखवायचं मला ती एक व्हिडिओ. अच्छा चौकात, अरे 100 एक्झिस्टन्स ॲक्सेप्टेड चॅलेंज. तुमचं स्पेलिंग येत नाही पण चॅलेंज घेतला आम्ही तुमचं. चौकात जाऊन तुम्हाला ही व्हिडिओ करून दाखवणार. येस जबरदस्त आहे. बोट काढ ना कॅमेरावर, जबरदस्त. ते आम्हाला बॉसनी काम दिलं आहे, तुम्हाला कळेलच लवकर. ते बॉसनी आम्हाला चॅलेंज खूप मोठं दिलं.
बाकीच्या टाइम मध्ये घ्यावं लागेल म्हटलं म्हणजे आता घ्यावं लागेल आता ह्या अशा स्पॉटला काम फिक्स इकडे असतात ना इकडे नाही म्हणून तुम्हाकडे बघ म्हणजे इथं करू ना तू तेवढंच कर ठीक आहे जाऊ आता नाही गडबड बघा गडबड मध्ये असतं आपलं ते झूम नाही होते ते ना झूम ते काय धंदे ते त्याला एडिटिंग मध्ये झूम करावं लागतं बॉईज शूट झालेला इथे असा बॉसने चॅलेंज दिलेलं आम्ही स्वीकारलं बेइज्जती करतो माझी बघतो त्याला मी आणि या साईडला कॅमेरामॅन आमचा जो ओम होता तर ओम थँक्यू अजून एक रील येते ते तुम्हाला बघायला भेटेलच अजून एक काय करू शकतो मंडळी कोथरूड रोडला बर चौकात बॉसचं चॅलेंज एक्सेप्ट करून वनसाईड नडलोय हे समजलं हे ती रील टाकू का ब्लॉगमध्ये म्हणजे झाली तर पोस्ट झालीच असणार तुम्हाला कळलंच त्या रीलची कन्सेप्ट काय होती मागे जगताप आहे इकडे सिद्धार्थ आहे आणि या साईडला ओमी बाबा आहे ओमी बाबा आता जातो सेकंड पार्ट शूट करायला येस येस आणि बऱ्याच रील शूट करायचे आहेत तर तुम्हाला दाखवतो येस पेंटनी चॅलेंज केलेलं आहे मंडळी सो त्याला तर प्रमोशन दिलंच पाहिजे प्रमोशन हेच आहे की ब्लॉगचा एंड तोच करेल तर आता इथे आम्ही FC रोडला आलो आहे आणि FC रोडला आलं म्हटल्यावरती गुड लक हे झालंच पाहिजे त्यामुळे मस्तपैकी आता चहा मारणार आहे चहा म्हणजे प्रेम आहे हो म्हणजे प्रेम आणि मग तिथून बघू अजून कुठल्या काय रील वगैरे काय शूट करायच्या असतील त्या हां बघायला लागेल आता आपण इथं पोरं थांबले जातील करतो काही परत इथं इथं नको नको काय बोललो मी तुला पिंटेने केले ना आता पण बरं ओम ज्या चहा होऊन जाऊ तिच्याकडून आज काय नाही आपल्याला दोघात तीन घ्यायचे ना चलो बापरे मोठे काय वागत तुझे आज नाश्त्याला मला काय म्हणतो काय पाहिजे तुला काय मला माहीत नाही काय मिळतं नमस्कार आणि हा FC रोड आणि त्या साईडला समोर बघताय ती पर्ण आणि नंतर मग इकडे डेअरी मिल्कची ॲडव्हर्टाईज हा पूर्ण हे जर बंद कर रे पिंट फोन करतो सारखं आणि पूर्ण हार्ट ऑफ पुणे म्हणू शकतो आपण इकडे FC रोडला आणि बरे हा मला म्हणतात भेटच भेटच हा बोलला तुम्ही अरे त्या दिवशी 126 सिद्धार्थ आम्ही काय खाल्लं माहित आहे का चार समोसे दोन बरमस्का आणि दोन चहा 126 फक्त होऊन जाऊ दे चहा मग काढ रे तो फोन काढ रे चॅटिंग नंतर कर सोनीला सांग कशात दाखव बाप रे माझ होऊन जातोय मग तुला काय आज काय दोन बन ऑमलेट आणि तुला मला बन मस्का तुला मला शोरमा शोरमा इथं नाही मी पैसे उधार देतो पैसे उधार वारे भेट वारे दुनिया एवढे उधार दे आता एवढे चांगले मार्क पडले तो तुला कधी 43 मार्क पडले कधी आयुष्यात पडले नसतील 43 मार्क 44 पडले होते मागच्या सेमला ते ऑनलाईन काय रे ऑनलाईन पिंटे पण पास झालं ऑनलाईनला पिंटे ऑनलाईन सुटलाय 99.99 आहे बरं तुझ्याकडून होते काय पीटी मध्ये करू ना करू कधी टीटी मध्ये करू आता टीटी नाही टीटी नाही पीटी मध्ये तुझी पीटी पीटी साखर करू का तुझी चाय देणार रे बाबा मला लवकर ए ओम कर ना म्हणजे तू शिवन मला सांगितलं पाहिजे बघ चॅटिंग कोण अशी करतो अरे इथे भासते हाताला इथे हे ब्लॉग साठी चॅलेंज आहे
हे ब्लॉग साठी चॅलेंज आहे. मी स्वतः डेअरिंग घेतले, एफ सी रोडच्या चौकात तो बोर्ड मी दाखवणार. येस, आता सेकंड पार्ट आहे याचा. पण हा पार्ट मी करणार आहे, त्याच्यामुळे पिंटेला जास्त हवा करायला. पिंटेला सुट्टी आहे का आता? हे बघ ना केवढं काढले त्यांनी. जगता हा अरे काय तू, अरे किती आणलाय पण डबल टेप? खूप आणलं, 55 रुपयाचं आणले. 55 रुपयाचं तरी बघ ते केवढं घेतो. कुठे गेलं ते दाखव जरा. काय म्हणायचं आता? येस म्हणजे बघितलं आमचे बॉस किती रिटेक घेतात. आपलं कसं एकदम दणदणीत काम आहे, लगेच झालं लगेच संपला विषय. तुम्हाला कंटाळा आला असेल पण तुम्हाला फनी पण बॉसच्या ट्राय करतायत टाकायचं, तर असा विषय असतो. घोबरोमध्ये यायचं होतं वाटतं, तिकडे चाललं आहे तर सेकंड पार्ट तिकडे शूटिंग. तो तुम्हाला डायरेक्ट रीलमध्येच भेटेल. मजा करा, रील एन्जॉय करा. फेसबुकला आपलं इंस्टाग्रामला रील टाकतो आपण, तिथे फॉलो करा. इंस्टाग्रामचं स्पेलिंग विचारू नका, जबरदस्त अजून धमाल आहे. आता असू नको ना. 1 ते 4 म्हणजे आम्ही पण झोपलेलो. परत गुड लक, परत एफ सी, आणि तुमचं पिंट आहे खूप सेक्सी. बोललेला असणार ना तो, हे बोलणार आहे. हा बोललेला असणार आधी. तू काय सांगणार आहे? आज सगळं सिद्धार्थ करतोय. खूप दमलोय, मला काही सुचत नाही. कन्सेप्ट मी त्याला सांगितले तर ते बरोबर डायलॉग ऍडजस्ट करतात. आणि दाढीचं काही शॉट होतोय ना मला कळत नाही मास्कमुळे. मग तू म्हणायचं, तू म्हणायचं अरे नाही त्याला केलं तर फोन तो झोपलाय. मग नंतर जगतात म्हणणार अरे नाही पण मी आता तरी स्टोरी बघितली. अरे पण इथं 10 मिनिटांपूर्वी त्यांनी चहाची स्टोरी टाकली आहे. 5 मिनिटांपूर्वी त्यांनी इथं स्टोरी टाकली आहे. चहा पिताना, चहा पिताना स्टोरी टाकली आहे. गुडलं. मग नंतर तू म्हणायचं जगतात नाही. मग मी म्हणणार नाही, मी असं म्हणणार काम करू बॅटरी आताच नको घालू. एक काम करू शकतात, त्याला फोन लावून बघ बरं तू. मग तू फोन लायचं, मी म्हणलं थांब आता मी एक फोन लावून बघतो मला काय सांगतो. मी पण दमलोय, पिंट्या पण दमलाय. पिंट्या गेलाय घरी, मी इथेच आहे. कसं होतं म्हणजे 60 सेकंडचा ऑप्शन मला अजून आला नाही, त्याच्यामुळे 30 सेकंडमध्ये बसून ना. खूप ना, खूप टेन्शन आहे. त्याच्यामुळे जरा बघा खरंच मार्ग जर बघला का मेल वगैरे करून भेटते का तुम्हाला, तुम्ही करू शकता काय धंदे? हे धंदे चांगला आलतो नाही तू परत परत सांग. परत काय म्हणतो? काय म्हणतो? असं करायचं, तू लावलं काय कॉल लागतोय त्याला आणि तिथे तो ते गाणं टाकतो. कॉलर ट्यून वाली ती नाही तिकडे, माझ्या तिकडे करतो मी. म्हणजे मला कॉल येताना मी रिंगटोन तिथे होतो. हा बोल ना सिद्धे. अरे नाही रे, जरा लायब्ररीत होतो, अभ्यास करतो. एमपीसीचे सीट्स निघाले तर अभ्यास करत होतो. आणि तिकडून तुम्ही ओ शेट नको ऐक सुरज, फ्रेंडशिप डेचं नाही होत ते. फ्रेंडशिपवर काहीतरी गाणं टाक ना. कुठलं रिंगटोन का? हा मग त्यात ना फ्रेंडशिपवर आहे काहीतरी ऐक. नंतर मग शेवटी ना दोस्ती तुटायची ना पिछाय करायचं. कर लवकर, चल घे गोप्रो. झाली किती होती? 31. अरे सूरज ना आलो माझ, कुठे आहे सूरज? सॉरी कुठे आहे सूरज? अरे त्याला कॉल केला, झोपलाय तो. आता असं नको ठेवू. काय म्हणतो? अरे 5 मिनिटांपूर्वी त्यांनी स्टोरी टाकली आहे चहाची. बघू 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 बघू. येस, तर म्हणजे प्रमोशन प्रमाणे म्हटल्याप्रमाणे मी आज एंड करतोय व्हिडिओ. आणि रीलचे खूप रिटेक झाले आमच्या बॉसचे, म्हणजे जवळजवळ तरी 250 कोटी रिटेक झाले असतील. होय ना सिद्धार्थ? आरामात तिकडे ओम सिद्धार्थ जगताप सगळे आहेत. तर ही तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर खूप दमलोय मी. व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.